Dear students, welcome to next chemistry lecture of modern periodic table. This is the last lecture of modern periodic table. See the last point in this lecture we discussed. The last point of this one is what are the trends across the period and down to the group of electron gain enthalpy and electronegativity. याच्यामध्ये आपण पाहत आहोत त्या ठिकाणी ज्या प्रॉपर्टीज आहेत atomic radius, ionic radius, and third one ionization enthalpy or ionization energy, how they are changes across a period down to the group. आपण या प्रॉपर्टी त्या ठिकाणी पाहिलेल्या आहेत. तर याच्यामधल्या ज्या लास्ट प्रॉपर्टीज आहेत त्या ठिकाणी इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी अँड इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी. तर त्याच्या जे काही ट्रेंड्स आहेत अक्रॉस ए पिरियड अँड डाऊन टू द ग्रुप, तर याच्यामध्ये आपण या दोन प्रॉपर्टीज आजच्या या लेक्चरला डिस्कस करणार आहोत. So students, starting with first electron gain enthalpy, we see simple definition of electron gain enthalpy or concept of it and how it changes across a period and down to a group. And then second one, electron negativity, so concept and also trends. So first, what is electron gain enthalpy? So simply addition of electron to a neutral atom X results in the formation of anion X minus. आपण पाहिलेलं आहे त्या ठिकाणी लास्ट लेक्चरला त्या ठिकाणी आयोनेशन एन्थाल्पी. आयोनेशन एन्थाल्पीमध्ये काय होतं आहे त्या ठिकाणी इलेक्ट्रॉन रिमूव्ह केला जातो. जो त्या ठिकाणी आयसोलेटेड गॅसेस ॲटम असतो त्याच्या ग्राउंड स्टेटमध्ये त्याच्यातून इलेक्ट्रॉन रिमूव्ह केला जातो. जी एनर्जी रिक्वायरमेंट असते ती त्या ठिकाणी इट इज आयोनेशन एन्थाल्पी टू फॉर्म ए कटायन. So in reverse of that, here electron is added to a neutral atom to form a anion which is negatively charged ion. Cation positively charged ion, anion negatively charged ion. So the enthalpy or energy changes that takes place when an electron is added to an isolated gaseous atom in its ground state is called the electron gain enthalpy. That is, it is denoted by delta H Eg electron gain enthalpy symbol. म्हणजे ज्या वेळेला त्या ठिकाणी एखाद्या एलिमेंटचा जो त्या ठिकाणी गॅसेस ॲटम असेल ग्राउंड स्टेटमध्ये आणि त्याच्यामध्ये जर त्या ठिकाणी एखादा इलेक्ट्रॉन ॲड केला आणि तो त्या ठिकाणी ॲनायनच्या फॉर्ममध्ये गेला किंवा ॲनायन फॉर्म झालं तर त्या ठिकाणी जी एनर्जी चेंजेस होतात त्या एनर्जी चेंजेसला इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. सो सिम्पली इट इज द क्वांटिटेटिव्ह मेजर ऑफ इज which an atom adds an electron forming the anion and is expressed in terms of kilojoule per mole or kilojoule mole inverse. So what is the equation? X plus E minus, it gives X minus, that is anion, that is delta H of electron gain enthalpy symbol. So the values of electron gain enthalpy, it may be positive or negative depending on the reaction or process is or addition of electron is endothermic, that is energy requirement, and exothermic energy released, it is change in energy. इथे कसं आहे त्या ठिकाणी एनर्जी चेंजेस म्हणजे त्या ठिकाणी इलेक्ट्रॉन ॲड करत असताना जे आयसोलेटेड गॅसेस ॲटम आहे त्याच्या ॲड करत काही वेळेला त्या ठिकाणी एनर्जी रिलीज पण होऊ शकते आणि काही वेळेला एनर्जी त्या ठिकाणी रिक्वायरमेंट्स असते आणि त्याच्यावरून त्याचे ज्या व्हॅल्यूज आहेत दॅट इज इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी, इट मे बी पॉझिटिव्ह ऑर निगेटिव्ह. So what are the trends? See, elements of group 17 have very high negative values of electron gain enthalpy. जर ग्रुप 17 जर पाहिला त्या ठिकाणी पर्टिक्युलरली ऑफ हॅलोजन्स तर त्याच्या ज्या व्हॅल्यूज आहेत त्या ठिकाणी कशा असतात तर इट इज मोर निगेटिव्ह व्हॅल्यूज बिकॉज दे अटेन स्टेबल नोबल गॅस इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑन ॲडिशन ऑफ वन इलेक्ट्रॉन. म्हणजे त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर फॉर एक्झाम्पल जर एखादं त्यातला फ्लोरीन जर घेतला तर त्याचा नंबर 9 आहे, 9. इट्स इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 1s2 2s2 2p5 आणि त्याच्यामध्ये एक इलेक्ट्रॉन ॲड केला तर इट बिकम्स 1s2 2s2 2p6. म्हणजे त्या ठिकाणी जे निऑनचं त्या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन तो अटेंड करतो आणि ते अटेंड केल्यामुळं म्हणजे स्टेबलचं त्या ठिकाणी स्टेबल इट अटेंड स्टेबल नोबल गॅस इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन. सो दे हॅव हायर निगेटिव्ह व्हॅल्यूज. सो व्हॉट अबाउट 18 group elements or noble gases or inert gases, they exhibit higher positive values for electron gain enthalpy.
that is electron added has to enter the next higher shell with larger principal quantum. This is very unstable electronic configuration due to very low effective nuclear charge and high shielding from the core elements or core electrons, not elements, core electrons. So what about alkali metals? Alkali metals have very low negative electron gain enthalpy values. In general, what are the trends? There is electron gain enthalpies are larger negative for elements of the upper right of the periodic table, that is excluding the group 18 of noble gases. Upper right साधारणतः पी ब्लॉक्स मध्ये त्या ठिकाणी उजव्या बाजूचे वरचे जे एलिमेंट्स असतील त्यांना त्या ठिकाणी काय असणार आहे, त्याचे ज्या व्हॅल्यूज असतील त्या ठिकाणी इट मे बी or it is higher negative values. So the trends for electron gain enthalpy, values of the elements in the periodic table are less regular than the ionization enthalpy. An overall trend is reveals that the electron gain becomes more negative with increasing of atomic along the period up to the second last element. म्हणजे त्या ठिकाणी 17 नंबर पर्यंत काय होत जाते, त्या ठिकाणी या व्हॅल्यूज आहेत त्या ठिकाणी जास्त निगेटिव्ह व्हॅल्यू होत जातात. त्याचं कारण असं, the effective charge increases across a period and it is easier to add an electron to smaller atom. ॲटम त्या ठिकाणी शेल तेज राहते आणि इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज वाढत जातो आणि त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉन ॲड करण्यासाठी त्या ठिकाणी सोपं जातं. म्हणून त्या ठिकाणी काय होतं, त्याच्या व्हॅल्यू जे आहेत त्या ठिकाणी इट बिकम्स मोर or higher negative. And what about down to the group? The electron has to be added to next shell, farther or next shell, and the electron enthalpy thus becomes less negative. म्हणजे त्या ठिकाणी कमी व्हॅल्यू त्या ठिकाणी लागते. सो दीज आर द ट्रेंड्स ऑफ इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पीज. Now students, we move towards the last property, that is electronegativity. So what is electronegativity and what are the trends across the period and down to the group. So see, the ability of covalently bonded atom to attract the shared electron towards its is called as electronegativity. जर त्या ठिकाणी दोन एलिमेंट्स असतील आणि त्याच्यामध्ये जर कोव्हॅलंट बॉन्ड असेल, कोव्हॅलंट बॉन्ड इज फॉर्म बाय शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन्स, असं असेल तर त्याच्यामध्ये जे ॲटमची ॲबिलिटी आपल्याकडे इलेक्ट्रॉन त्या ठिकाणी खेचून घेण्याची जी ॲबिलिटी आहे, ओढून घेण्याची, त्या ॲबिलिटीला इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी असं म्हणायचं. सो द ॲबिलिटी ऑफ covalently bonded atom to attract the shared electrons towards itself is called as electronegativity, and it is represented En, capital En. So how it is calculated? It is not experimentally measurable quantity. A number of numerical scales of electronegativity were developed by many scientists. So Pauling scale of electronegativity is the one used mostly, वाइडली यूज्ड स्केल याच्यावरती घेतलेला आहे. म्हणजेच काय त्या ठिकाणी सिम्पली व्हॉट इज इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी. सो इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी रिप्रेझेंट द अट्रॅक्टिव्ह फोर्स एक्झर्टेड बाय द न्यूक्लियस ऑन शेअर्ड इलेक्ट्रॉन्स. त्या ठिकाणी दोन ॲटम जर कन्सिडर केले आणि त्याच्यामध्ये जे इलेक्ट्रॉन शेअरिंग झालेले, फॉर एक्झाम्पल मिथेन CH4, एक कार्बन आणि 4 हायड्रोजन, तर त्याच्यामध्ये कार्बनचे 4 इलेक्ट्रॉन्स, प्रत्येक हायड्रोजनचा 1 इलेक्ट्रॉन, तर त्याच्यामध्ये प्रत्येक हायड्रोजन बरोबर कार्बन 1 इलेक्ट्रॉन शेअर करतो. मग ही त्याच्यामध्ये जे 2 इलेक्ट्रॉन शेअर झालेले आहेत, तर त्याच्यामध्ये कोणता त्या ठिकाणी एलिमेंट त्या ठिकाणी जास्त त्या ठिकाणी ती इलेक्ट्रॉन पेअर आपल्याकडे ओढून घेत असतो, त्याची जी ॲबिलिटी आहे ती ॲबिलिटी काय असणार आहे त्या ठिकाणी, इट इज इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी. आपण त्या व्हॅल्यू जे आहेत ते पाहणार आहोत. म्हणजेच न्यूक्लियसकडे शेड इलेक्ट्रॉन्स ओढून घेण्याची जी त्या ठिकाणी ॲबिलिटी असेल, सो इट इज इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी. सो इलेक्ट्रॉन शेअरिंग बिटवीन कोव्हॅलंट ॲटम्स टेक्स प्लेस युझिंग द valence electrons. The electronegativity depends upon the effective nuclear charge experienced by the electron involved in the formation of covalent bond. म्हणजे इलेक्ट्रोनिगेटिव्हिटीच्या व्हॅल्यू ज्या असतील त्या ठिकाणी त्याच्यामध्ये जे न्यूक्लिअर चार्ज जो त्या इलेक्ट्रॉनवरती अप्लाय होतो त्याच्यावरती डिपेंड असतो. सो व्हॉट आर द ट्रेंड्स
इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी increases as we move across a period. आपण जर अक्रॉस अ पिरियड जर गेलो, इथं त्या ठिकाणी तुमच्या पुस्तकामध्ये दिलेले आहेत व्हॅल्यू. टेबल नंबर 7.5ला पेज नंबर 105. So starting with hydrogen, it has negative electronegative value 2.1, of lithium 1, beryllium 1.5, boron 2.0, carbon 2.5, nitrogen 3.0, oxygen 3.5 and fluorine 4.0. म्हणजे आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणी काय होतं, तर त्या ठिकाणी इन्क्रीज होत गेलेले आहेत इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी व्हॅल्यू जे आहेत त्या ठिकाणी increase across a period. So what is the reason behind it? This is because the effective increases steadily across the period. म्हणजे त्या ठिकाणी काय होतंय, न्यूक्लिअर चार्ज वाढत जातो आणि त्याच शेलमध्ये फक्त नवीन शेल ॲड होत नाही, त्याच शेलमध्ये इलेक्ट्रॉन त्या ठिकाणी असतात आणि त्याच्यामध्ये चार्ज वाढत जातो. म्हणून त्या ठिकाणी इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी व्हॅल्यू जे असेल त्या ठिकाणी इट इज हायर across a period. So what about trends down a group? The electronegativity value decreases down the group. This is because the size of the valence shell goes on increases. The shielding effect of the core electron goes on increasing, and in turn the effective goes on decreases down the group. So electronegativity decreases. आपण जर पाहिलं तर 17 ग्रुप जर कन्सिडर केला किंवा ग्रुप नंबर 1, तर व्हॅल्यूज जर पाहिले ग्रुप नंबर 1च्या व्हॅल्यूज बघा याच्यामध्ये दिलेले आहेत. हायड्रोजन 2.1, लिथियम 1, सोडियम 0.9, पोटॅशियम 0.8, सीसियम 0.7. और ग्रुप 17 फ्लोरीन 4, क्लोरीन 3, ब्रोमीन 2.8, आयोडीन 2.5 अँड ॲस्टॅन्टिनियस 2. म्हणजे खाली जसं जावं तसं त्या ठिकाणी त्याच्या व्हॅल्यूज डिक्रीज होत गेले. ते कशामुळं, तर त्या ठिकाणी त्याच्यामध्ये जो व्हॅलन्स इलेक्ट्रॉन आहे तो त्या ठिकाणी नवीन शेलमध्ये ॲड केला जातो. इथं नवीन शेल त्या ठिकाणी व्हॅलन्स शेल त्या ठिकाणी काय होते, आणि याच्यामुळं काय होतं की शिल्डिंग इफेक्ट आहे, तो शिल्डिंग इफेक्ट्स काय वाढत जातो. कोर इलेक्ट्रॉनचा जो शिल्डिंग इफेक्ट्स आहे त्या ठिकाणी वाढत जातो त्या ठिकाणी, आणि त्याच्यामुळं जो त्या ठिकाणी इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज असेल लास्ट व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स तो त्या ठिकाणी कमी, म्हणजे त्या ठिकाणी न्यूक्लिअर चार्ज कमी म्हणजे डिक्रीजेस होत जातो. म्हणजेच त्या ठिकाणी the ability goes on decreases to attract the electron pairs towards it. So the values of electronegativity decreases down the group. So these are the trends across a period. So these are the all points from modern periodic table. त्याच्यामध्ये आपण मॉडर्न पिरियडिक टेबल जो पॉईंट आहे त्याच्यामध्ये आपण पॉईंट्स पाहिलेले आहेत. तर पहिल्यांदा त्या ठिकाणी इंट्रोडक्शन किंवा त्याची हिस्ट्री पाहिलेली आहे. त्याच्यामध्ये न्यूलँड सॉफ्टेड असेल, टॉबिनस ट्रायड असेल, मेंडेलिव्हज असेल, त्याचं वर्क काय आहे. त्याच्यानंतर मेंडेलिव्हचा त्या ठिकाणी लॉ आहे पिरियडिक लॉ, तो पण त्या ठिकाणी आपण पाहिलेला आहे. द फिजिकल अँड केमिकल प्रॉपर्टीज ऑफ द एलिमेंट्स आर पिरियडिक फंक्शन्स ऑफ देअर ॲटॉमिक मास. त्याच्यानंतर मॉडर्न पिरियडिक लॉ, द फिजिकल अँड केमिकल प्रॉपर्टीज ऑफ एलिमेंट्स आर पिरियडिक फंक्शन्स ऑफ देअर ॲटॉमिक नंबर्स, ते पण पाहिलेलं आहे. त्याच्यानंतर स्ट्रक्चर पाहिलेलं आहे पण त्याच्यामध्ये different parts of different points from the structure of the modern periodic table. Groups, periods, which elements are placed in given groups or periods. This is the first point. Second point, periodic table and electronic configurations. That is in periods down a group and in different blocks. That is S, P, D and F. Then third point, that is blockwise characteristics of elements. That is what are the characteristics of different elements across the S, P, D and F blocks in details. कसे त्या ठिकाणी त्याच्या प्रॉपर्टीज आहेत ते प्रॉपर्टीज आपण त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. आणि याच्यामधला जो लास्ट पॉईंट असेल, what are periodic trends in elemental properties. जे एलिमेंट्स आहेत त्याच्या ज्या प्रॉपर्टीज आहेत त्याच्यामध्ये ॲटॉमिक रेडियस असेल, आयोनिक रेडियस आहे, electron gain enthalpy, ionization energy and last one electronegativity. So simple concepts of there, that is definitions. Definition of atomic radius, ionic radius,
ionization enthalpy or ionization energy, electron gain enthalpy, and last one electronegativity, and how this shows different trends across a period as we move towards different pairs or down to the group or the variations. त्याच्यामध्ये कशा प्रकारे त्या ठिकाणी बदल होत जातात हे या पिरियड्स असेल किंवा ग्रुप्स असतील तर त्यामध्ये आपण ते पाहिलेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला जे युनिट्स असेल मॉडर्न पिरियडिक टेबल हे आता ऑनलाईनमध्ये त्या ठिकाणी आपलं या लेक्चरनंतर संपत आहे. मॅडम यांनी त्या ठिकाणी स्ट्रक्चर ऑफ ॲटम हे युनिट त्या ठिकाणी तुम्हाला घेतलेलं आहे. आता त्याच्यानंतर मग मॅडमनी सम अनालिटिकल टेक्निक्स इंट्रोडक्शन टू अनालिटिकल केमिस्ट्री युनिट त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. याच्यामधलं अनालिटिकल केमिस्ट्रीचं तर त्याच्यामधलं एक युनिट जे असेल ते आपण नेक्स्ट लेक्चरला त्या ठिकाणी स्टार्ट करणार आहोत. सो थँक्यू फॉर जॉईनिंग दिस लेक्चर.